शॉपिंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। आज आपण बटाट्याची मसाला पुरी कशी बनवायची ते बघूया। चवीला छान आणि सगळ्यांना आवडणारी। इथे मी एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलाय, तो किसून घेऊया। बटाटा मी उकळून घेतलेला आहे, तो आता किसून घेतलेला आहे। यामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। 1 चमचा आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे। 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालणार आहे। 1 चमचा मीठ आणि 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर। आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे मसाले व्यवस्थित मिक्स केले की लागल तसं पाणी घालून मळून घेऊया। उकडलेल्या बटाट्यामुळे आपलं हे पीठ पातळ होऊ शकतं, म्हणून आपण पाण्याचं प्रमाण कमी वापरून घट्ट गोळा मळून घेऊया। कणिक मळून झालेले। आता आपण वरून ह्याला 1 चमचा तेल टाकून व्यवस्थित मळून घेऊया। तुम्ही पिठामध्येही तेल टाकू शकता किंवा वरूनही लावून ठेवू शकता। तेल लावलेलं आहे। आपण हा गोळा 10 मिनिट झाकून ठेवूया। 10 मिनिट झालेत। आपण ही झाकून ठेवलेली कणिक परत एकदा थोडंसं तेल लावूया आणि मऊ करून घेऊया। ह्याला परत एकदा आपण तेल लावून ही कणिक आपली चांगली मऊ मळून घेतलेली आहे। स्मूथ मळून घेऊया आणि आता याच्या पुऱ्या बनवूया। तर आपण ह्या पोळपाटाला तेल लावून घेऊया आणि छोटासा गोळा घेऊन याची पुरी बनवूया। तुम्हाला जेवढ्या आकाराच्या पुऱ्या पाहिजे त्यानुसार तुम्ही गोळे बनवू शकता। आता हे लाटून घेऊया। याच्या कडाही व्यवस्थित लाटून घ्यायच्या, सर्व बाजूने एकसारखी झाली पाहिजे। आता ही माझी पुरी बनवून तयार झालेली आहे। बाजूने व्यवस्थित लाटलेली आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही। आता आपण ही तेलामध्ये तळून घेऊया। इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं। तेल गरम झालेलं आहे आणि आता ह्या गरम तेलामध्ये मी ही पुरी टाकणार आहे। आपली पुरी टम फुगलेली आहे। मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। आता ह्या पुरीला आपल्या सोनेरी कलर आलेला आहे। आपली ही पुरी तळून तयार झालेली आहे। काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाच्या आपण पुऱ्या बनवून तळून घेऊया। ही बटाट्याची मसाला पुरी बनवून तयार झालेली आहे। ही पुरी तुम्ही मुलांना डब्यासाठी देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्यालाही बनवू शकता। खायला खूप छान आणि चविष्ट आहे। ही दह्यासोबत किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत खायला अप्रतिम लागते।
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.